रियाची 1 लाखांच्या 7 मुचलक्यावर सुटका करण्यात आली आहे. रियासोबत सुशांतचे कर्मचारी सॅम्युअल मिरांडा आणि दीपेश सावंत यांनाही जामीन मंजूर करण्यात आला आहे. गृहनिर्माण मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते जितेन रावाड यांच्या नावाने फेक अकाउंट सुरू असल्याचं समोर आले. खुद्द जितेन रावाड यांनी ही बाब पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. फेसबुकवर हे बनावट खातं असून प्रोफाईलला मोदींचा फोटो आहे. एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीत जाण्यापेक्षा आरपीआय मध्ये यावं, आपण आपलं सरकार आणूया असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आणि आरपीआय प्रमुख रामदास आठवले यांनी केलंय. सुशांत मृत्यू प्रकरणी एम्सनं त्यांच्या अहवालात सुशांतनं आत्महत्या केल्याचं म्हटलंय. मीडिया अहवालाच्या मते आता सीबीआयनं देखील मान्य केलंय की सुशांतनं आत्महत्याच केली होती. मुंबई विद्यापीठाच्या सर्व्हरवर सायबर हल्ला झाल्याची माहिती कुलगुरू आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. एका महिन्यापासून अमेरिकेतील नागरिकांना बोगस कॉल सेंटर द्वारे फसवणाऱ्या चौघांना कांदिवली पोलिसांनी अटक केली आहे. कॅलिफोर्निया आणि न्यू जर्सी मधील लोकांची यामध्ये फसवणूक करण्यात येत होती. सिंधुदुर्गात 3,237 कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी परतले. सद्यस्थितीत 881 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आज आणखी 58 व्यक्तीचे कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. सिंधुदुर्गात कोरोना बळींचा आकडा 100 पार गेला. आतापर्यंत 104 जणांचा मृत्यू झाला आहे. मुंबईच्या उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी सावंतवाडी झाडाझडती घेत एका दारू व्यावसायिकाला ताब्यात घेतलंय. रात्री 1:30 सुमारास एक्साईज पोलिसांचा ताफा सावंतवाडीत दाखल झाला होता. नियमित कर्ज भरणाऱ्या कोकणातील शेतकऱ्यांना एक दमडी पण नाही. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचं निधी कमी करून टाकली. निसर्ग वादळाचं नुकसान भरपाईचे पैसे दिले नाहीत. आता तर जाहीर केलेले प्रकल्प पण दुसरीकडे हलवत आहेत. किती सहन करायचं आम्ही, सरकार आहे की जिवंतलाश, असा संतप्त सवाल आमदार नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. धारावीतील कोरोनावर नियंत्रण हे सामुदायिक प्रयत्न आणि चिकाटीचा परिणाम असल्याचं जागतिक बँकेनं तिच्या अहवालात सांगितलंय. लॉकडाऊनच्या काळात शासकीय अधिकाऱ्यांसोबत स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक संस्थांनी गरिबांना मदत केल्याची दखलही या अहवालानं घेतली आहे. 10 राज्यांमध्ये सर्वाधिक कोरोनाचा धोका असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, तामिळनाडू यांसह 10 राज्य अशी आहेत जिथं कोरोनाचे 77% रुग्ण आढळून आले. तब्बल 1 महिन्यानंतर अर्जुननं कोरोनाशी झुंज दिली आणि त्याने अखेर लढा जिंकलाय. आपली कोरोना टेस्ट निगेटिव्ह आल्याची बातमी अर्जुननं स्वतः आपल्या सोशल मीडियावर दिली आहे. हाथरस प्रकरणातील आरोपी निष्पाप असून पीडित मुलगीच आवारा असल्याचं विधान भाजपा नेते रणजित बहादूर श्रीवास्तव यांनी केलंय. त्याचबरोबर अशा मुली नेहमी मृतावस्थेतच सापडतात असं धक्कादायक विधानही या नेत्यानं केलंय. दिल्लीच्या शाहीन बागेत सीएए विरोधात झालेल्या आंदोलनाच्या नावाखाली रस्ता रोखण्याला सुप्रीम कोर्टानं चुकीचं म्हटलंय. कोर्टानं म्हटले की प्रशासनानं या प्रकरणात कारवाई करायला हवी होती, मात्र ती केली नाहीये. मंगळवारी आरोग्य मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीत रुग्णसंख्येनं पुन्हा एकदा उसळी घेतल्याचं दिसून आलंय. त्याचबरोबर देशात मागील 24 तासात मृतांची संख्याही वाढली आहे. जम्मू काश्मीर मधील शोपिया जिल्ह्यात जवान आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक सुरू आहे. या चकमकीत आतापर्यंत 2 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात जवानांना यश आलंय. मला सुशांत मृत्यू प्रकरणात वैयक्तिक दखल देण्यास सांगण्यात आलंय असा मीडियातून चुकीचा दावा केला जातोय. मी कोणाशीही बोललो नाही किंवा कोणत्याही प्रकरणाची तपासणी करण्याची माहिती दिली नाहीये. कृपया कोणत्याही खोट्या माहितीवर विश्वास ठेवणं टाळा असं हर्षवर्धन यांनी ट्विट करत सांगितलंय. उत्तर प्रदेशातील गर्भवती मुलीची वडिलांनी भावाच्या मदतीनं कुऱ्हाड घालून शिर धडापासून वेगळं करत हत्या केली आहे. हाथरस घटनेवरून जातीय दंगली फडकवण्याचा कट होता अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या कामासाठी आखाती आणि इतर देशांमधून भारतातल्या काही संस्थांना तब्बल 100 कोटी रुपयांचा निधी मिळाला अशी माहिती आता बाहेर आली आहे. आयसीएमआर आणि हैदराबाद मधील बायोलॉजिकल ई लिमिटेड फार्मास्युटिकल कंपनीने मिळून एक अँटीसेरा विकसित केलाय ज्याच्या मानवी चाचणीला मंजुरी मिळाली आहे. व्हॅक्सिन बाबत जागतिक आरोग्य संघटनेने एक आनंदाची बातमी दिली. एक सुरक्षित आणि कारगर व्हॅक्सिन वर्षाच्या शेवटापर्यंत तयार होऊ शकते. यासोबतच ते म्हणाले की जगातील सर्व राजकीय मंडळींना व्हॅक्सिनचं समान वितरण करण्यास सांगितल्याचं म्हणाले. आफ्रिका आणि आशिया खंडातील धूळ उडून हिमालयातील शिखरांवर पडते आणि त्यामुळे हिमालयातील बर्फाच्छादित शिखरांवरील बर्फ भराभरा वितळत आहे असं नवं संशोधन नेचर क्लायमेट चेंज या ऑनलाईन लेखात प्रसिद्ध झालंय. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या पत्नी मिशेल ओबामा यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. डोनाल्ड ट्रम्प हे वर्णद्वेषी आहेत आणि ते राष्ट्राध्यक्ष पदासाठी योग्य नाहीत असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. मुलं सिगारेट ओढत असतील तर अनेक पालकांना ते माहीत असतं किंवा तसा संशय असतो, पण जर त्यांची मुलं इलेक्ट्रॉनिक सिगारेट ओढत असतील तर त्यांच्या पालकांना याबाबत ठाम पत्ता नसतो असं एका नव्या संशोधनातून समोर आलंय. ताज्या अपडेट्ससाठी सिंधुदुर्ग लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.